नमस्कार, माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आणि पुन्हा एकदा मराठी ब्लॉग घेऊन येत आहे. ह्याच्या आधीचा जो मराठी ब्लॉग होता त्याला तुम्ही खूप सुंदर प्रतिसाद दिला. त्याचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स वाढतच चाललेत दिवसेंदिवस आणि तुम्ही जर तो ब्लॉग अजून बघितला नसेल तर त्याची लिंक इकडे आहे. तर तो चेकआउट करा. तो कसा वाटलाय तेही मला कळवा. आणि ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ होता ज्याच्यात मी रेसिपीज दाखवत होतो त्याच्यात सुद्धा भरपूर लोकांनी कमेंट केलंय की पुढचा ब्लॉग मराठीत होऊ देत. म्हणून हा ब्लॉग तुमच्यासाठी मराठीत करत आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मराठी जर ब्लॉग असेल तर मराठमोळा ब्लॉग झाला पाहिजे आणि आजचा ब्लॉग तसाच आहे. एक खूप सुंदर विलक्षण अनुभव मला काही महिन्यांपूर्वी आला आणि मला वाटलं ह्या निमित्ताने तो अनुभव तुमच्याबरोबर शेअर करावा. खरंच खूप स्पेशल आहे. तर बघत राहा मिस्टर देशमुख ब्लॉग्स मराठी. तर ह्या गोष्टीची सुरुवात होते 1948, साधारण 1947-1948 या साली. माझे आजोबा महाराष्ट्रातून त्या वर्षी अमेरिकेत आले. बर्कली युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला ते आले होते आणि त्या काळी ते शिपनी आले होते आणि इथे ते 9 वर्ष राहिले. त्यांनी मास्टर्स केलं, त्यांनी PhD साठी शिक्षण घेत होते आणि 9 वर्षानंतर परत भारतात आले आणि सेटल झाले. पण मी खूप लहान असताना त्यांचं निधन झालं आणि मला त्यांच्या खूप आठवणी आहेत. त्यांचा चेहरा, त्यांचा आवाज, आम्ही शेअर केलेल्या काही आठवणी ह्या खूप क्लिअरली मला आठवतात. पण ज्या वर्षी मी US ला आलो त्यावेळेला मी 18 वर्षाचा होतो, साधारण 2009 मध्ये. आणि त्यावेळेला मला नेहमी असं वाटायचं की यार आत्ता तात्या असते तर त्यांना विचारलं असतं की तुमचा अनुभव कसा होता एकटं राहण्याचा, अमेरिकेत राहण्याचा, त्या काळात अमेरिकेत राहण्याचा. पण ते होऊ नाही शकलं कारण मी खूप लहान असतानाच ते वारले. पण आत्ता मागच्या वर्षी मी 2 महिने बर्कलीच्या खूप जवळ एका मॉन्टक्लेअर नावाच्या विलेजमध्ये राहत होतो माझ्या इंटर्नशिपसाठी. आणि त्यावेळेला मी बर्कली या शहरात फिरायचो कारण माझे ग्रोसरी शॉपिंग किंवा जिमला जायचं हे सगळं बर्कलीमध्ये होतं. ते माझ्या घरापासून 5-10 मिनिटावरती होतं. त्यामुळे बर्कलीत गेल्यानंतर मला नेहमी असं जाणवायचं की यार तात्या इथेच होते, इथे बसले असतील का? कारण बऱ्याच बेंचेसवरती किंवा बिल्डिंग्सवरती लिहिलेलं आहे की सिन्स 1939, सिन्स 1920. ते नेहमी वाटायचं की अरे तात्या इथे त्या काळात होते त्यावेळेला पण ही बिल्डिंग होती, हा बेंच होता, हा बार होता, हे कॉफी शॉप होतं. तर कारण बर्कली तसं आहे, खूप जुन्या जुन्या बिल्डिंग्स त्यांनी अजूनही छान मेंटेन केलेल्या आहेत. तर हा विचार नेहमी डोक्यात असायचा पण त्याच्या बाबतीत मी काही असं केलं नव्हतं. तर झालं असं की शेवटचा आठवडा होता माझा बर्कली ह्या एरियात राहण्याचा आणि मला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात माझ्या आजी आल्या आणि त्यांचंही निधन होऊन बरेच वर्ष झाले आहेत. पण त्या माझ्या स्वप्नात आल्या आणि म्हणाल्या की तात्यांचा चष्मा तुझ्याकडे ठेव. तर मी विचार केला हे काय आहे, तात्यांचा चष्मा कुणाकडे आहे, इतकी वर्ष झाले आता मला नाही माहिती. मग त्याच्या काही दिवसांनंतर मी माझ्या वडिलांना सहज असं बोलता बोलता म्हणलं अहो तात्यांचा चष्मा कुणाकडे आहे, तुम्हाला काही माहिती आहे का? ते म्हणाले अरे माझ्याकडेच आहे. म्हणलं अरे काय योगायोग आहे, मला हे अजिबात माहिती नव्हतं लहानपणापासून की तात्यांचा चष्मा पप्पांकडे आहे. आणि हे जेव्हा कळलं तेव्हा मग ॲक्च्युली हे एक निमित्त ठरलं. इथून गोष्टीची सुरुवात होते. मी माझ्या वडिलांना विचारलं की अरे वा मग तात्यांचा चष्मा तुमच्याकडे, त्यांनी तुम्हाला काही सांगितलं नाही का बर्कलीच्या त्यांच्या आठवणी, ते कुठे राहायचे, काही ॲड्रेस, कोणी मित्र काही आहे का? तर माझ्या वडिलांनी मला एक नाव सांगितलं आणि ते म्हणाले की ह्या नावाने दरवर्षी तात्यांना पत्र यायचे इंडियाला क्रिसमसच्या वेळेला का जे काय. तर मी म्हणलं अच्छा ओके ठीक आहे. आणि मग मी तो कॉल बंद केला आणि गुगलवरती सर्च केलं ते नाव. आणि गुगल महान आहे, गुगलवरनं मला त्यांचा पत्ता कळाला. हे कळालं की त्यांचं वय साधारण किती आहे ते मॅच झालं की हां हीच ती व्यक्ती आहे. पण म्हणलं आता ह्यांना साधारण 90 वर्ष प्लस ते होते. तर म्हणलं हे तर आता असतील नसतील माहीत नाही, तिथे कोण लोक राहत असतील, तो बंगलो ज्याचा तो ॲड्रेस होता तो असेल नसेल माहिती नाही. आणि म्हणून मी ते फारसं मनावर घेतलं नाही आणि तो जो पत्ता होता तो माझ्या घरापासून 10 मिनिटावरतीच होता. तर मी म्हणलं ओके ठीक आहे बघूया. आणि आय डोंट नो वाय पण ज्या दिवशी म्हणजे पुढच्या दिवशी मला पॅक करून त्या घरातनं निघायचं होतं त्याच्या आदल्या दिवशी माझं पॅकिंग झालं. साधारण 7-8 वाजले होते, सनसेट होत होता आणि मला वाटलं यार परत आपण कधी येऊ बर्कलीमध्ये माहिती नाही, तर त्या पत्त्यावरती जाऊन तर बघूयात काय. सो मी निघालो. 10 मिनिटावरतीच तो पत्ता होता. खूप सुंदर ड्राईव्ह होती आणि आय डोंट नो त्या दिवशी खूप सुंदर वातावरण होतं. मला अजूनही आठवतंय असा वारा सुटला होता आणि
त्या पत्त्यावरती मी पोचलो होतो. एक सुंदर घर होतं, काचांचं असं एंट्री होती. ते असं एका हिलवरती होतं आणि त्याच्यावरती एक मोठं झाड होतं, त्याच्यावरती विंडचाइम होता आणि तिथून मला खाली सॅन फ्रान्सिस्को बे म्हणजे अख्खा समुद्र किंवा वॉटर बॉडी जी आहे ती दिसत होती. गोल्डन गेट ब्रिज दिसत होता, सनसेट होताना दिसत होता आणि आय डोंट नो, खूप असं फिल्मी वातावरण होतं. मी म्हणलं बघूयात, दिस इज अमेझिंग. माझ्या अंगावरती शहारे येत होते आणि मी त्या काचेच्या दरवाजावरती नॉक केलं आणि काही नाही, काहीच झालं नाही. बेल वाजवली, नॉक केलं, परत काही नाही. आत बघितलं तर असं काचांमधनं मला दिसलं की एका सोफ्यावरती एक आजोबा बसले, पण ते असे बसले होते, एकदम ब्लँक, एकदम म्हणजे काहीच त्यांच्या चेहऱ्यावरती हावभाव नव्हता. मग मी जोरात वाजवायला लागलो, तरीही काही नाही. मग म्हणलं हे आजोबा गेले, ह्याच्यासाठी देवाने मला इथे पाठवलं, मला पोलिसांना बोलवायला पाहिजे. हे आजोबा आता आय थिंक ही इज पास्ड अवे. सो मी पोलिसांना फोन करणार होतो, पण तेवढ्यात ते आजोबा उठले आणि बाहेर आले आणि ते 70 वर्षांचे, 80 वर्षाचे असे असतील. त्यामुळे मला वाटलं की हे ते नाही आहेत, कारण मी फोटो पण इंटरनेटवरती बघितला होता. मग त्यांनी दार उघडलं. म्हणलं ह्या नावाची व्यक्ती इथे राहायची का? तर ते म्हणाले हो. काय झालं, कोण आहेस तू, काय पाहिजे? तर म्हणलं की असं असं आहे. आय थिंक ते माझ्या आजोबांचे मित्र होते आणि मला ही माहिती काल परवाच मिळाली आहे, म्हणून मी आत्ता इथे आलो जनरल बघायला की काय. तर ते म्हणाले हो, ते माझ्या बहिणीचे मिस्टर होते आणि आता ते वारले मागच्याच डिसेंबर, म्हणजे डिसेंबर 2021 ते कोविडनी वारले. आणि काय तुझ्या आजोबांचं नाव काय? तर म्हणलं लक्ष्मण देशमुख. ते म्हणले हां माहिती आहेत मला, त्यांचे भारतीय मित्र माहिती आहेत, पण लक्ष्मण देशमुख नाही आठवत आहे. म्हणलं ओके. ते म्हणले लाला देशमुख का? म्हणलं हो. त्यामुळे अरे मी ओळखतो त्यांना. मग त्यांनी एकदम मला आत बोलवलं, मला काही फोटोज दाखवले, काही त्यांच्या आठवणी सांगितल्या आणि तो एक्सपिरियन्स खूप सुंदर होता. इनफॅक्ट ते जे घर होतं ते म्हणाले की ज्या वेळेला त्या बर्कलीमध्ये राहायचे त्यावेळेला ह्या सगळ्या मित्रांनी मिळून ते घर बनवलं होतं आणि ते सगळे तिथेच संध्याकाळी ऑलमोस्ट रोज भेटायचे, भारतीय जेवण खूप करायचे आणि जसं ते घर मी अनुभवलं त्या काळात सुद्धा ते घर तसंच होतं. ते म्हणाले मी खूप यंग होतो, पण मला अजूनही आठवते हे सोफे, हा पडदे, हा कार्पेट, हा व्ह्यू, हे सगळं सेम होतं. आणि मग मी त्या बाल्कनीवरती गेलो जिथे हे सगळे मित्र एकत्र टाइम स्पेंड करायचे आणि त्यांनी आय डोंट नो, तो अनुभव इतका सुंदर होता, इतके असे शहारे येत होते अंगावरती. पण त्या बाल्कनीचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. आणि त्या काकांबरोबर मी फोटो पण काढले, ते सुद्धा या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला बघायला मिळतील. सो आय डोंट नो, हा एक्सपिरियन्स इतका अमेझिंग होता. पण ह्या सगळ्या अनुभवावरनं मला एक गोष्ट लक्षात आली की तुम्ही ह्या जगातनं गेल्यानंतर सुद्धा 70 वर्षानंतर तुमच्या मैत्रीचे किस्से किंवा तुमच्या आठवणी अजूनही कुठे ना कुठेतरी राहतात. आणि ही किती सुंदर गोष्ट आहे. त्यामुळे मी ह्यातनं हा धडा घेतला. मी ह्याच्यावरती खूप विचार केला की काय हे माझ्याबरोबर झालं आणि काय ह्याच्यातनं शिकण्यासारखं आहे. एक आठवण तर आहेच, पण ह्याच्यातनं ह्या एक्सपिरियन्समधनं मी काय शिकू शकतो? तर एकच गोष्ट आहे की जगा, वेडं होऊन जगा, चांगले मित्र बनवा, चांगला टाईम स्पेंड करा, तुमच्या आयुष्यातली ध्येय तुम्ही साधा आणि तुम्ही गेल्यानंतर सुद्धा होपफुली कुठे ना कुठेतरी तुमच्या छानशा आठवणी या जगात राहतील. आणि होपफुली तुम्हाला या कथेतून काही ना काहीतरी मिळालं असेल. या माझ्या अनुभवामधनं तुम्हाला काहीतरी एक आठवण तुमची सुद्धा आठवली असेल. कदाचित तुम्हाला काही गोष्टी रिसर्च कराव्याशा वाटतील तुमच्या आजी आजोबांबद्दल. तर तुम्हाला ही गोष्ट कशी वाटते हे मला नक्की कळवा, कॉमेंट करा. आणि केलं नसेल तर चॅनलला अजून सबस्क्राईब करा, लाईक करा. अजून कसे व्हिडिओज तुम्हाला काय काय बघायला आवडेल तेही मला सांगा. आणि जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं तसं व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला ती बाल्कनी दाखवणार आहे आणि त्या आजोबांबरोबर काढलेला फोटोसुद्धा दाखवणार आहे. सो होपफुली तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि पुन्हा भेटूया लवकरच.